बहुजन क्रांति मोर्चाच्या वतीने एनआरपी बायकॉट आंदोलन घोषित करण्यात आले. 4 टप्प्यांमध्ये चालणाऱ्या या आंदोलनामध्ये तहसील स्तरावर, ब्लॉक स्तरावर धारणा प्रदर्शन तसेच रॅली प्रदर्शन आयोजित करण्यात आले. नाही, पहिला मुद्दा तर असा की भीमा कोरेगाव चौकशीच्या कमिशननी 6 महिन्याची मुदतवाढ मागितली असताना राज्य सरकारने फक्त 2 महिन्याची मुदतवाढ दिली. 2 महिन्यामध्ये ते होणार नाही, त्यामुळे राज्य सरकारचं जे काही व्यवहार आहे तो दंगलीची चौकशी करून जनतेसमोर खरी माहिती जनतेला मिळावी असा राज्य सरकारचा हेतू दिसत नाही. जरी सरकार बदललं असलं तरी फारसं काही त्यांच्या नीतीमध्ये काही बदल झालेला आहे असं काही वाटत नाही. तेव्हा या बाबतीमध्ये हा एक पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की राज्य सरकारने SIT ची चौकशी जी नियुक्त केली ती फक्त NIA ला काउंटर करण्यासाठी केली, चौकशी करण्यासाठी नाही. त्यामुळे त्या चौकशीच्या समितीच्या माध्यमातून जी चौकशी न्यायालयीन चौकशी चालू आहे त्याला सप्लिमेंटरी चौकशीमधून संपूर्ण राज्यभर फिरून त्यांनी फील्डमध्ये जाऊन चौकशी करावी, दुसरी मागणी. तिसरी मागणी अशी की NPR च्या संबंधामध्ये होम मिनिस्टरनी लोकसभेमध्ये जे स्टेटमेंट दिले की आम्ही कुठलीही कागद मागणार नाही, अगोदरपासूनच मागणार नव्हते. NPR मध्ये माहिती घेतली जाते, कागद मागितली जात नाहीत. परंतु माहिती जी घेतली जाते ती घेतलेली माहिती कागदात भरली जाते आणि मग त्या घरच्या माणसाची सही घेतली जाते. कागद तर घेतला जातो का नाही? होम मिनिस्टरचं हे खोटं बोलणं बरोबर आहे का? कागद घेतला जातो ना. दुसरं, मग त्या कागदाच्या आधारावर तहसील ऑफिसमध्ये बसून कोण माणूस संदिग्ध नागरिक आहे त्याला डीमार्क करतात आणि मग त्याच्या घरी नोटीस पाठवतात आणि नोटीस पाठवल्यानंतर मग त्यांना म्हणतात आता कागद पुरावे द्या. याचा अर्थ असा की होम मिनिस्टर लोकांची दिशाभूल करत आहेत की आम्ही कागद मागतच नाही आहोत. अरे पण कागद NPR च्या माहितीच्या आधारानंतर मागितले जाणार म्हणजे सरकार लोकांची दिशाभूल काय करत आहे की NPR ला तुम्ही माहिती द्या आणि स्वतःच जाळ्यात अडका. कारण एकदा अडकल्यानंतर नोटीस इश्यू होणार, माहितीच्या आधारावर नोटीस इश्यू होणार आणि नंतर कागद मागितले जाणार. मग ती कायदेशीर प्रक्रिया सुरू होते. कारण तुम्ही त्या फॉर्मवर सही केली, सही केल्यामुळे तुमचा जो कागद आहे तो कायदेशीर कागद झालाय. आता त्या कागदाचा, तुमच्याच दिलेल्या माहितीच्या कागदाचा तुमच्याच विरोधामध्ये वापर केला जाणे हा Article 19 उल्लंघन आहे. Article 21 हे फंडामेंटल राईट आहे. फंडामेंटल राईटचं उल्लंघन करण्याचा भारत सरकारला कुठलाही अधिकार नाही आहे, कुठल्याच कायद्यानुसार नाही आहे. हे बेकायदेशीर क्रिया चाललेली आहे. म्हणून आम्ही NPR नॅशनल बायकॉट आंदोलन सुरू करत आहोत, केलेलं आहे 20 फेब्रुवारीपासून. मोहल्ला कमिट्या बनवल्या जातील. त्या कमिटीमध्ये मिनिमम 3 ते 11 लोक ठेवले जातील, बोलणारे, जाणणारे, समजणारे. आणि त्या लोकांचं काम हे असेल की प्रगणक जेव्हा वस्त्यामध्ये येईल तेव्हा ते लोक त्यांना म्हणतील की या मोहल्ल्यांचा बस बायकॉट आहे, तुम्ही कोणाच्या घरी जाण्याचं काही कारण नाही. 26 मार्च भारत बंद ह्या मुद्द्याच्या अनुषंगाने देशभर, हां, हे भारत बंद आहे. भारत बंदच्या नंतर आणखी एक रिझर्व काम आम्ही शिल्लक ठेवलेलं आहे, जेल भरो आंदोलन हे शिल्लक आहे. ते घोषित नाही आहे, पण ते करणार आम्ही. ते कशासाठी करणार? कारण हे भारत बंदच्या नंतर 1 एप्रिलपासून सुरू होणार. राज्य सरकार ह्याच्या संबंधामध्ये काहीही भूमिका घेताना दिसत नाही. महाराष्ट्रातलं, देशातले अनेक सरकारे काही ना काही भूमिका घेत आहे पण राज्य सरकारने कुठलीही भूमिका घेतलेली नाही. मुख्यमंत्री मोदीला भेटून आले तर म्हटले NPR मध्ये काहीच ऑब्जेक्शनेबल नाही आहे. आता बरोबर आहे, ते मुख्यमंत्री असल्यामुळे त्यांना काय ऑब्जेक्शन आहे? कारण त्यांना कोणी कागद मागणार नाही आहेत आणि त्यांना पटवाऱ्यांनी जरी दिले कागद तरी त्यांचे मान्य होतील. आमच्या घरी पटवारीही नाही, आमच्या घरी प्रधानमंत्रीही नाही, आमच्या घरी मुख्यमंत्रीही नाही, कुणी मंत्रीही नाही, आमचं कोण मानणार? साधारण माणसांचं कोण मानणार? तेव्हा हा प्रश्न आहे. आणि यामुळे
युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशनचं युरोपियन युनियनचं असं म्हणणं आहे की भारतामध्ये जगातला सर्वात स्टेटलेस लोकांचा देश हा जगामध्ये अस्तित्वात येईल. स्टेटलेस खास शब्द यूज केला त्यांनी. स्टेटलेस म्हणजे असे लोक ज्यांना जगामध्ये कुठल्याही देशाचं नागरिकत्व नाही, त्याला इंग्रजी शब्द आहे स्टेटलेस. असा जगातला पहिला देश होणार आहे भारत. आणि मग युनायटेड नेशन ऑर्गनायझेशनला त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था करावी लागेल, केवळ भारतालाच नाही. मग तो प्रश्न युनायटेड नेशन ऑर्गनायझेशनचा होणार आहे. एवढं किचकट बाब आहे. यावर्षी नरेंद्र मोदी ह्या सर्व प्रश्नांमुळे दावोसला गेलेच नाहीत. 100 लोकांचा ताफा घेऊन जात होते, गेलेच नाहीत. कारण ते प्रश्न विचारणार, एकाही प्रश्नाचं नरेंद्र मोदीजवळ उत्तर नाहीत, म्हणजे गेलेच नाहीत. आणि सांगितलं सुद्धा नाही, मी जाणार नाही हे नाही सांगितलं, गेलो नाही हे नाही सांगितलं, त्याच्यामुळे हे नुकसान झालं असं पत्रकार लोकांनी सुद्धा तुम्ही लोकांनी काही जनतेला सांगितलं नाही. याच्यामुळे आमच्या देशाचं आर्थिक नुकसान एवढं झालं. नाही दरवर्षी प्रधानमंत्री सांगत होते 18 लाख करोड रुपये येणार, इन्व्हेस्टमेंट येणार, कागदोपत्री जरी नाही मारलेत व्यवहारामध्ये तरी येणार असं म्हणून घोषित करत होते. म्हणजे यावेळेस कागदोपत्री पण नाही. तेव्हा प्रश्न किचकट वाढत चाललेला आहे, सातत्यानं वाढत चाललेला आहे. म्हणून यासाठी सामूहिक ॲक्शन होणं फार आवश्यक आहे. म्हणून देशभर आम्ही करत आहोत.